कुठं आली तू? जेवायला आली काय? जेवायला आली? हो. कुठं आली जेवायला? बिर्याणी हॉटेलमध्ये. कोणत्या हॉटेलमध्ये आली? इस्लामी हॉटेलमध्ये. हां, कोणती? रोशनी हॉटेलमध्ये. कोणत्या कोणत्या हॉटेलमध्ये आली? टेस्ट नाही, डायरेक्ट यूट्यूबला आहे. आली बिर्याणी. करा चालू. काय खायली तू? बिर्याणी. बिर्याणी खायली? बिर्याणी. तिकडे कशी पाहुणे बिर्याणी? एक नंबर. केमा खाऊन बांध थोडा. खा खा खा. टेस्ट करा ना. सब खा दी को? सब खा दी को? ये खा. कशी टेस्ट? एक नंबर. ये तरी कधी आज आहे ना? आपण काय तरी दिन बायको जातो आई डबल आणलो होता. आई पाठवून नेलं मी आणि तिकडे जाऊन खाल्लो दादा. भारी भारी. लाईव्ह नाही रे, शूटिंग आहे. भात खा बाबा.